Om Karaya Namo Namaha. Om Karaya Namo Namaha. Om Karaya Namo Namaha. Namo Namaha. Namo Namaha. Namo Namaha. Namo Namaha. हा योग्यांचा देश आहे आणि आपण नेहमी म्हणतोय दुर्लभम भारते जन्म, भारतामध्ये जन्म घेण्या सुद्धा फार मोठं भाग्य लागतं आणि रघुवंशामध्ये सुद्धा योगे नामते तनुत्यजाम, तनुजा त्याग तर करावा लागणारच आहे. आपण सर्व तरुण आहोत, हा मधला काळ जो आहे हा उत्तम काळ आहे की ज्यामध्ये सर्व कर्तृत्व आपण लोकांना दाखवता येईल. पण त्यावेळेला समजा योगाचाही अभ्यास जर केला तर आपलं त्यामधलं निष्णातपण, निपुणता ही अधिक प्रकर्षाने लोकांच्या ध्यानामध्ये येऊ शकेल. अशा दृष्टिकोनातून आपण एक प्रकारचा सिद्ध योगाचा जो अत्यंत सोपा मार्ग आहे. आता आपण म्हणाल का हो आम्हाला तुम्ही योगी बनवणार का? हो, आपण भारतामध्ये असल्या कारणाने आम्ही सगळ्यांना योगाचं निदान सांगणार, तरी प्रत्येकाला करणं हा प्रत्येकाचा आवडीचा विषय आहे. परंतु हा सिद्धयोगाचा मार्ग काय आहे हे आपल्याला कळावं हा आजच्या माझ्या बोलण्याचा थोडासा एक विशेष विषय आहे. योग म्हटला की आपल्याला आसनं, प्राणायाम या सगळ्या करायचा आम्हाला तुम्ही त्रास देणं का? हो, या सिद्धयोगाचं वैशिष्ट्य असं आहे की तुम्ही काहीच करायचं नाही. तुम्हाला काहीतरी काय सांगता, काही केल्याशिवाय कुठली गोष्ट होते काय? नो मॅटर कॅन मी मूड अनलेस एक्स्टर्नल एजन्सीज देअर. एखादी गोष्ट हवायची म्हणजे काही ते त्याला शक्ती पाहिजे ना, त्याशिवाय होणारच नाहीये. तेव्हा अशा प्रकारचा योगाचा अभ्यास करण्याकरता म्हणून काही न करता जी होणारी गोष्ट आहे ती किती श्रेष्ठ असू शकते का, तर ते आपल्याला आज पाहायचं आहे. या योगाच्या अभ्यासामध्ये विशेषतः सिद्धयोगाच्या अभ्यासामध्ये याची देवता कोणती आहे? हो, देवता तर सगळे, सगळ्यांना योग जर पाहिजे असेल तर सगळ्यांची देवता एकच आणि सगळ्यांना कळणारी देवता पाहिजे. मग आमची देवता कुठली आहे? आमची देवता ही प्राण नावाची देवता आहे. प्राण म्हणजे आपल्याला अगदी साध्या सोप्या शब्दात सांगायचं ना, शुद्ध हवा की जी कोणी नाहीच म्हणू शकणार नाही. आणि अशा प्रकारची ही प्राणदेवतेची उपासना अत्यंत सोप्या रीतीनं आम्ही तुम्हाला खरं सांगू का, आम्ही या सिद्धयोगाचं वर्णन मेठी मजेशीर करतो. कसं करतो? चीपेस्ट, सिम्पलेस्ट अँड हायेस्ट. चीपेस्ट म्हणजे पैसे नाही घेणार, काळजी करू नका, काय तुमच्या खिशावर काय बट्टा लागणार नाही. परंतु सिम्पलेस्टही आहे. चीपेस्ट म्हणजे पैसा नको, सिम्पल म्हणजे तुम्ही काय करायचं नाही, कोण करणार आहे मग? आपलं एक लक्षात ठेवा, आपलं जीवन जे चालतं ते शरीर आहे म्हणून जीवन चालतं कबूल,
मन आहे म्हणजे जीवंतर कबू आहो, पण त्यापेक्षा दोन्हीपेक्षा श्रेष्ठ असलेली प्राणशक्ती महत्वाची आहे. प्राण आहे म्हणून शरीर आहे ना. शरीर सुद्धा हलवायला आपण नुसतं म्हणून की असं स्वतः सुद्धा स्वतःहून कधी हलत नाही. त्याचं महत्वाचं काय अंग आहे, त्याचं मन असतं. ते मन सांगतं इकडे जाला तिकडे जाला, क्रिकेटची मॅच बघायची आहे, मला सिनेमाला जायचं आहे, मला काही विशेष प्रकारचा अभ्यास करायचा आहे, या सगळ्या करता म्हणून मन आवश्यक आहे ना. मनाशिवाय कोणत्याही प्रकारचं कार्य होऊ शकणार नाही. कुठल्याही विषयांचं सेवन जे आहे ते मनाशिवाय होणार नाही. अधिष्ठाय मनशाय विषयानुपसेवते, सर्व विषयांचं सेवन जर पाहिजे असेल मनाशिवाय होणे शक्य नाही. म्हणजे मनाचं काय करायचं हाही एक प्रश्न आहे. आणि आम्ही तर म्हणतो सिद्धयोगाचं साधन ते फार विशिष्ट आहे, बरं, सर्वश्रेष्ठ साधन आहे, आश्चर्य अनुभव आश्चर्यकारक अनुभव देणारे साधन आहे. की ज्यामध्ये आम्ही गंमत काय करणार बघा, आपण शरीर आणि मन या दोन्हीचा बाजूला ठेवणार. काय असं कुठे होईल काय, आमचं मन तर इतकं हे होत असं, पण मला अडकून टाकलं. त्याला एक युक्ती सांगितलेली आपल्या योगशास्त्रामध्ये, त्याने सांगितले प्राण संस्थ मनकृत्वाचिंतये, सहाव्या अध्यायामध्ये गीतेच्या हे मुद्दाम त्याने सांगितलेलं आहे. की अशा प्रकारचं हे सर्वश्रेष्ठ जो योगाचा अभ्यास आहे, विशेषतः सिद्धयोगाचा जो अभ्यास आहे, तो सिद्धयोगाचा अभ्यास करण्याकरता, म्हणून तुम्ही स्वतः ही काहीही न करताना देखील उत्तम प्रकाराने आपल्याला सिद्धयोगाचा मार्ग अभ्यास करण्याकरता, म्हणून ही प्राणनावाची जी दैवत आहे त्याचा अभ्यास शरीर आणि मन कसं बाजूला ठेवायचा प्रश्न आहे. आपण जो आता थोडस प्रॅक्टिकल बघणार आहोत, नुसतं बोलून काय उपयोग घेऊ, प्रॅक्टिकल जे आपल्याला करता येईल. म्हणून ज्ञानेश्वर महाराज जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा, प्रत्येक जगामधला जो कोणी असेल त्याला ही स्वसंवेद्या म्हणजे स्वतःला कळलं पाहिजे की हो मला ही विद्या मिळाली बरं का, ब्रह्मविद्या आहे ही, ब्रह्मविद्या मला सुद्धा मिळाली, मला अनुभव आला. आणि श्री का वाचायला पाहिजे, वाचायला पाहिजे, पठांतर करायला पाहिजे, सगळं ठीक आहे. परंतु माझं म्हणणं एवढंच आहे की हे करत असताना देखील स्वसंवेद्या हा जो भाग आहे सगळ्यांना कळण्याकरता, म्हणून सिद्धयोगाचं साधन कसं करायचं त्याला युक्ती आता बघा सुरुवात करायची. जीवनावर शरीर मन त्याला चढवणारी शक्ती, पहिली गोष्ट अशी करायची प्रत्येक विषयामध्ये सिद्धयोगाचा पूर्वाभ्यासाचा अभ्यास म्हणून कसा करायचा तो बघा. तर त्यावेळेला आपण एवढंच करणार की प्रथमतः शरीर नाही असं समजायचं. ते म्हणा का आमचं शरीर नाही म्हणजे कुठून गेलं तर चालेल का, तुम्ही आणून देणार का आम्हाला, तुम्ही काळजी करू नका, कोणाचे शरीर गेले नाही तर आम्ही पुन्हा आणून देऊ शकतो. म्हणून आपण काय करणार, शरीर जे आहे ते शरीर अतिशय ढिलं सोडायचं. इतकं ढिलं सोडायचं की बस शरीर म्हणजे किती अगदी पाचोळा असतो ना, कांद्याचे जसे पाचोळे असतात त्याप्रमाणे, किंवा अगदी शरीर अगदी याला आपण कापूस म्हणतो तसं कापूस आहे, जसं फोकलं ते उडून देईल, इतक्या प्रकारे शरीर ढिलं सोडायचं. एक लक्षात ठेवायचा मध्ये मोठी महत्वाची भाग आहे बरं. हे जे आता डोळे मिटायला मी सांगायचं, डोळे मिटल्यानंतर आपल्या लक्षामध्ये येईल. आपण डोळे मिटून बघा मी काय म्हणतो तो, म्हणे डोळे मिटा म्हणजे लक्षात येईल. डोळे मिटायचं पहिली जर काही प्रक्रिया होत असेल तर पाठीच्या कण्यातून एक प्रकारची लहर येते प्रत्येकाची बरं का. जगामध्ये कोणी असेल नुसतं डोळे मिटायच्याने पाठीच्या कण्यातून एक प्रकारची लहर आतमध्ये येते. ते आपलं मन आपण जणू काही वर ठेवून दिलेलं आहे, मनमनी अवस्थेचे हे प्रथम आहे बरं का अभ्यास, ते असू द्यात. पण थोडक्यामध्ये हे मन वर गेलेलं आहे, आता दुसरा शरीर ढिलं सोडलेलं आहे आणि मनाला काय केलं, मनाला सांगायचं हे बघ प्राणशक्तीची शक्ती आहे म्हणून तू मन आहेस. म्हणून आपण काय करायचं, मनाला असं सांगायचं की आपोआप होणारा जो श्वासोश्वास आपोआपला आमच्या या शास्त्रामध्ये फार महत्व आहे बरं, तुम्ही काहीही करायचं नाही, आम्ही तुम्हाला काही त्रास देणार नाही, अगदी आपोआप होणारा जो भाग आहे त्याच्या दृष्टीने आपण असं म्हणणार की शरीर ढिलं सुटलेलं आहे, नाही समजलेलं आहे, आणि मन जे आहे ते मानसशक्तीचा आपोआप होणारा जो आपोआप चाललेला आहे बाहेर गेला आहे. आपोआपलं महत्व या दृष्टीने आहे की त्याला तुम्ही कुठल्या प्रकारे स्वतःहून काही करायचं नाही. हा प्राणायामाचा अभ्यास तुम्हाला करायला सांगत नाहीये, प्राणायाम करणं आणि होणं यात फरक आहे बरं. मी तुम्हाला प्राणायाम करायला सांगत नाहीये, आपोआपलं प्राणायाम होईल ते तुम्हाला मी सांगतोय. डोळे मिटलेले आहेत, प्राणशक्तीचा हा मन जे आहे ते वर आपोआप वर आलेला आहे, आणि प्राणशक्ती हा जो मनाचा जो भाग आहे तो मनाला सांगितलं की आपोआप होणार प्राणशक्तीचा प्रवाह संचार भगवंताचा संचार आहे. प्राणशक्तीशी आपले जीवनाला दुसरं काय, प्राण आहे म्हणून शरीर आहे आणि प्राण आहे म्हणून मन तरी आहे. म्हणून आपण काय म्हटलं की प्राणशक्तीलाच आपण धरूया, मग या दोन्हीला बाजूला टाकू. ते बाजूला कसं टाकायचं, शरीर ढिलं सुटलेलं आहे आणि मनाला बांधून टाकलं कुठे, आपोआप होणार प्राणशक्ती असं शांतपणाने कसं बघा काय होतं, फार मजा येतो. जेवढं तुम्ही शरीर ढिलं सोडाल ना तेवढं अधिकाधिक मजा यायला सुरुवातच मुळे असली,
की आणि हा मी सांगितल्याप्रमाणे एष योगस्य परोविधी हे शंकराचार्यांनी जे म्हटलेले आहे की सर्वात श्रेष्ठ प्रकारचा विधी आहे. प्राण संस्थम मन कृत्वा न किंचित अभिजंते, तर भगवंताने सांगतात असत की माझ्या मुखकमलाचं ध्यान करा, माझ्या मुकुटाचं ध्यान करा, पण नाही सांगितलं. भगवान स्वतः सांगतायत आत्मसंयम योगामध्ये, भगवान सांगतायत की तुम्ही काहीही विचार न करताना फक्त मन जे आहे ते मन आपोआप होणाऱ्या प्राणशक्तीवर हे करून मग बघताय. आपण याप्रमाणे एक प्रयत्न तर करूया ना, त्यात पैसे तर काय पडणार नाही. मग सांगितलं चीपेस्ट सिम्पलेस्ट अँड हायएस्ट. चीपेस्ट पैसा नको तुमच्याकडनं मला, ही ब्रह्मविद्या काही विकायला काढलेली नाहीये, पण सगळ्या जगाला करण्याकरता आपण त्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि मग जगाला सगळ्याला आपल्याला थोडासा अधिकार येईल. अशा दृष्टिकोनातून हे अभ्यासाचं जे स्मृतियोगाचं सिद्धयोगाचं आणि पूर्वाभ्यासाचं जे भास आहे ते आपण सर्वत करूया. बघूया शांतपणे सगळ्यांनी बसावं. शरीर नाही असं समजा, शरीर जेवढं ढिलं सोडेल ना तेवढं आणखी आणखी त्याचा मन माझं येत राहील. बघायचं काय आपोआप होणारा प्राणशक्तीचा प्रवाह भगवंताचा आहे आणि तो भगवंत परमनंट आहे बरं का. त्या भगवंताला मरण नाही. अमर्त जगामध्ये काही गोष्ट असेल ना तर फक्त आपोआप होणारा श्वास, की जो आपलं शरीर जरी पडलं ना तरी बाहेरच्या श्वासामध्ये आणि प्राणशक्तीमध्ये मिळून जाईल, त्याला मरण नाही. आपल्याला माहितीये आपली जी उत्पत्ती झालेली जी आहे ती प्राणशक्ती, त्याच्यावर इच्छा भरत्यावर आपली उत्पत्ती झालेली आहे. इच्छेशिवाय आपली उत्पत्ती होणं शक्य नाही. आणि या दृष्टिकोनातून आपल्याला हे विषय तत्वज्ञान जे आहे ते लक्षात करण्याकरता म्हणून आपण शरीर ढिलं सोडलेलं आहे, प्राणशक्तीचा आपोआप होणारा प्रवाह चालू आहे. काय बघायचंय, हा जो स्वरूप जे आहे प्राणरूपी स्वरूप जे आहे त्या ठिकाणी बघत राहायचं. म्हणतात दा दृष्ट स्वरूपे अवस्थान. आमचा योग संपला बरं का, या प्रकाराने 5 मिनिटं 10 मिनिटं शांतपणाने आणि कुठल्या प्रकारचा पैसा नको आणि काही करायचं नाही आणि शांतता मात्र जरूरपणाने मिळणारच. अशा प्रकाराने आपला हा जो सिद्धयोगाचा साधन आहे ते करून राहून आपल्या सगळ्या जगाला असं दाखवत आलं पाहिजे. विश्व बंधुत्व म्हणतात, आणखी काही म्हणतात, पण बंधुत्व म्हणजे कसं गाव. बंधुत्वाला सुद्धा सगळे बंधू कसे होऊ शकतात, एक आई असेल तर सगळे बंधू होतील ना. मग आमचं म्हणणं असं आहे की सगळ्या जगाची आई एकच आहे, प्राणशक्ती आई आहे. कुणी नाही म्हणा बरं आम्हाला प्राणशक्ती आई नको म्हणून जग जीवन जगता येईल का. म्हणून आपण सगळे बंधूच आहोत. सगळ्या जगामध्ये हे जे तत्वज्ञान जे आहे ते सगळ्यांना कळण्याकरता म्हणून विश्वबंधुत्वाची कल्पना आपल्या आपण मंत्रपूर्ण ज्यावेळी म्हणतो की नाही, आमचं तर म्हणणं हे सगळं जे हा सगळा जो प्रांत आहे ना, हा सगळं जग जे आहे पृथ्वीव्या एक श्लोको विगीतो मरुत परिवेष्टारो, म्हणजे पृथ्वी एक राष्ट्र आहे आणि मरुत ज्या ज्या ठिकाणी जाईल त्या त्या ठिकाणी. आणि आमचं म्हणजे या प्राणवायूचे जे साम्राज्य आहे ते इतकं विस्तीर्ण आहे की त्याला कुठल्या प्रकारचं खंडित नाही. भजी जो आदिपुरुखी अखंडित, म्हणून जे ज्ञानेश्वराने म्हणते अखंडित काय, हा वेगळा तो वेगळा. अखंडित कसं, खंडित आहे सगळं नाही, अवते तत्व आहे म्हणून आपण सगळे वेगळे वेगळे तरी दिसतो. मुसलमान झाले, हिंदू झाले, पारशी झाले, या सगळ्यांच्या मध्ये प्राणशक्ती नको का. सगळे आपण भाऊ आहोत की नाही, कारण सगळ्यांची आई प्राणशक्ती सगळ्यांची आई आहे. तर अशा प्रकारचं हे तत्वज्ञान सगळ्या जगाला कळण्याकरता हा जो सिद्धयोगाचा जो अभ्यास आहे तो अत्यंत उत्कटपणाने करून भारताच्या जगामध्ये जो काही श्रेष्ठ देश म्हणून आहे त्याची कीर्ती ही जास्तीत जास्त पसरवण्याचा प्रयत्न करू. हा निर्णय सगळ्या आपण सुरुवात करूया अभ्यासाला.
आता आपण आता हा अभ्यास पाहिला, आपल्या लक्षात आलं असेल की अगदी 3-5 मिनिटं रोज असं केल्यामुळे मनाला एक प्रकारची सवय लागेल की शरीर आणि मन या दोन्ही पेक्षा देखील चैतन्य शक्तीच महत्वाची आहे आणि त्यामध्ये अशा प्रकारचं मनाचं लीनत्व एक प्रकारचं त्यात पूर्णत्व पावण्याकरता म्हणून आपली सिद्धयोगाची जी साधन आहे ती अधिकाधिक प्रगतीशील व्हावी अशा दृष्टीने आपला थोडासा विचार करायचा आहे. माझं म्हणणं असं आहे की आपण हे आता साधन पाहिलं, हे साधन हे पूर्वाभ्यास म्हणून आम्ही त्याला म्हणतो. अर्थात एक गोष्ट पुढेही थोडी लक्षात ठेवायला हरकत नाही की अशा प्रकारचा पूर्वाभ्यास कशा करता करायचा, तर पुढे त्याच्यामध्ये दीक्षा हा एक भाग आहे. दीक्षा याचा काय अर्थ आहे? दीयते क्षारणार्थम, म्हणजे त्या चैतन्य शक्तीवर कोणत्याही प्रकारची जी आवरण असतील मल विक्षेपादी ती सगळी बाजूला होऊन आणि मूळ चैतन्य आहे त्या चैतन्याशी एक रूपता पावण्याकरता म्हणून ही दीक्षा दिली जाते. स्वीयम साम्यम विधत्ते, हे काही हा आमचा जो मार्ग आहे ना तो कोणी असे शिष्य वाढवण्याचा मार्ग नाहीये. प्रत्येक व्यक्ती जी असेल ती प्रत्येक व्यक्ती ही उत्तम प्रकाराने चैतन्य स्वरूपच झाली पाहिजे असा दृष्टीने हा आमचा प्रयत्न आहे. या दीक्षा दिल्यानंतर तर काय सांगायचं, आपल्याला हा सांगितला हा तर केवळ एक ट्रेलर दाखवला. तुम्हाला पिक्चर पाहायचा असेल ना तर थोडी दीक्षा वगैरे घ्यावी लागेल. दीक्षा म्हणजे काही नियम आहे, त्या नियमांचं पालन हे आपल्याला केव्हाही सांगता येतीलच. नाना प्रकारचे जे नियम आहेत ते नियम आपण पालन केले असताना ती दीक्षा होऊ शकते. ती दीक्षा घेतल्यानंतर मात्र आपल्या असं लक्षात येईल की जगालाही ज्यामध्ये अत्यंत आश्चर्य करणारी गोष्ट होती आहे, सगळं जग या दृष्टीने पाहते आणि त्याच करता हा जे तुमची नोस्ट्राडामस जे आहेत ना त्यांनी स्पष्ट सांगितलं, सरपण पॉवर पीपल विल रूल ओव्हर द वर्ल्ड, म्हणजे हळूहळू या शक्ती संप्रदायाचा किंवा शक्ती संचाराच्या मार्गाचे लोक जास्तीत जास्त वाढणार आणि हळूहळू सगळं जग हे काबीज करणार असं त्यांचं भविष्य आहे. पण आपल्या दृष्टीनं भारत जो आहे हा योग्याचा देश असल्याकडनं नियम त्यामध्ये सुद्धा ज्ञानेश्वरांनी सांगितलेला हा हटयोगापेक्षाही श्रेष्ठ असलेला अशा प्रकारचा हा जो सिद्धयोगाचा मार्ग आहे त्याचं आपण वर्णन करून त्याची दीक्षेचा जो भाग आहे ती दीक्षा प्राप्त झाल्यानंतर नेहमीच्या प्रकारच्या क्रिया हे जसं आता मी सांगितल्याप्रमाणे आपोआप सगळ्या गोष्टी होणार आहेत. सिद्धयोगाच्या साधनामध्ये तुम्ही काहीही करायचं नाही. सिद्धयोगाची साधनं ही करण्याची साधनं नाहीये. एखादी गोष्ट करणं आणि होणं यात महत अंतर आहे. या सिद्धयोगाच्या दीक्षेमध्ये सर्व गोष्टी होणार आहेत की ज्यामुळे ही शुद्धीची प्रक्रिया जी आहे. योग चित्तवृत्ती निरोधः, निरोध कोण करणार? आम्हाला चित्तवृत्ती निरोध करता येत नाहीये. अर्थात एक गोष्ट खरी आहे, सर्व समर्पण भावना जर असेल ना तर सगळ्या गोष्टी गुरूंना दिल्यानंतर मात्र आपण शांत होऊ शकतो, कारण सगळं गुरूंना दिलेलं आहे, आपल्याकडे काही राहिलं नाही, मृत्यू सगळ्या संपल्या त्या ठिकाणी योगाला सुरुवात झाली. अशा प्रकारचा हा जो सिद्धयोगाचा मार्ग आहे त्या सिद्धयोगाच्या मार्गामध्ये आम्ही नेहमी सांगतो की तुम्ही काहीही न करताना शरीराशी संबंध नाही, मनाशी संबंध नाही, शरीर ढिलं सुटलेलं आहे, मन हे आहे ते सगळं आपोआप होणार आहे. आपोआपला महत्व बरं का, पुन्हा सांगतो ते होणारे सगळं कशामध्ये गुंतलेलं आहे, आपोआप होणाऱ्या प्राणशक्तीच्या संचारावर गुंतलेलं आहे. आणि तो करत असताना आपल्या सिद्धयोगाच्या साधनामध्ये नेहमी प्रकारच्या प्रक्रिया होतील, कोणाला निदान नाद ऐकू येतील, कोणाला प्रकाश दिसेल, कोणाला क्रिया होतील, काय होतो काय सांगू. आज जग सगळं अचंबित झालेलं आहे की असं होतं कसं, होतं ही तो गोष्ट खरी आहे, परंतु त्याचं अजून मर्म कोणाला सापडलेलं नाही. गीता तर सांगते अत्यंत सूक्ष्मत्वात तद अविज्ञेयम, कळणार नाही. इन्स्ट्रुमेंट मध्ये येणारी गोष्ट नाही, इंद्रियांना कळणारी गोष्ट नाही, मनाला कळणारी गोष्ट नाही, बुद्धीच्याही पलीकडचं आहे. म्हणून आमचं हे शास्त्र जे आहे की यो बुद्धे हे परत असतो सहा, अशा प्रकारची बुद्धीच्याही पलीकडचं जे सायन्स आहे ते सगळ्या जगाला देण्याकरता भारत हा गुरु आहे सगळ्यांचा. कारण या ठिकाणी सगळे योगे नाम ते तनुत्यजाम असल्या कारणाने सगळ्यांनी योगाचा अभ्यास करावा हा आपल्या त्यामध्ये विशेष उद्देश आहे. तेव्हा अशा प्रकारे हा दीक्षेचा जो काही भाग आहे तो ही ज्याची इच्छा असेल त्या दीक्षेकरता कोणालाही आग्रह करायचा नाही असं आमचं नेहमीच प्रतिपादन आहे. आणि या दृष्टिकोनातूनच आपण हा एक विशेष भाग सगळ्यांनी लक्षात ठेवावा की ज्यामुळे हे करता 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 अगदी सर्वात किती खराब जरी माणूस असला तरी अपिचे सुदुराचारो भजते महामनन्य भाग, अशा प्रकारे ज्यांनी हे साधन सुद्धा केलेले आहे त्याला कोणालाही जगामधल्या कोणालाही दीक्षा होऊ शकते. आणि एक सवय सांगायला हरकत नाही
अशा प्रकारे दीक्षा ही इंटरनेट मध्ये सुद्धा आम्ही देऊ शकतो. एकाला ज्यावेळेला आम्ही सांगितलं की अशा प्रकारे तुम्ही अमुक वाजता अमुक ठिकाणी अमुक बसा, तर त्यांनी स्पष्ट लिहून कळलं की अहो काय तुमचा हा मार्ग आहे. द कुंडली शक्ती डेफिनेटली ऍक्टेड असं त्यांनी स्पष्ट कव्हर केलं. बसले असता सहा सुरुवात केली, 6 वाजताना डोळे उघडले तर भक्त 7:30 झालेले होते. त्यांनी स्पष्ट लिहिले की या याच्यामध्ये काहीही न करताना शक्तीला भक्त सांगायचं आई माझं कल्याण कर, अशा प्रकारचे कल्याण करण्यापेक्षा तिला किंवा अन्य केलं असताना ती शक्ती आतमध्ये येते आणि त्या सगळ्या क्रिया होऊन त्याला शुद्धीकरण म्हणतात. सर्वासुनाडी सुविशोधितासु, सगळ्या नाड्या शुद्ध होण्याची एक प्रक्रिया ही त्या ठिकाणी आपोआप घडत राहते आणि त्यामुळे तो जो मनुष्य आहे त्याने स्पष्ट लिहिलं शक्ती टेक्स ओव्हर. याचा अर्थ दीक्षा झाल्यानंतर तुम्ही तुमचे राहत नाही, ती शक्ती तुमचा ताब्यावर घेते आणि सर्व प्रकारची शुद्धी केल्याशिवाय करणार नाही. आणि म्हणून गोपीराज करून कविराजांनी जे म्हटलेलं आहे की एक दफे जागृत होई कुंडलनी शक्ती परशिवमे प्रवेश किए विना नाही रहती, एकदा दीक्षा घेतली की पूर्ण शुद्धी तुमची होणार. त्या ठिकाणी कुठल्या क्रिया होतील काय होतील हे मात्र शक्तीच्या वर्णन तुमचा काही संबंध नाही. आपोआप होण्याचे भक्त फक्त ज्या गोष्टी होत राहतील त्या आपण भक्त अनुभवत राहायचे. अशा प्रकारचा श्रेष्ठ मार्ग जगाला उपलब्ध करून देण्याकरता आपण सर्वजण प्रयत्न करून भारताचे नाव हे सगळ्यात श्रेष्ठ भारत, भारत म्हणजे तेजामध्ये रत असलेला हा जो देश आहे तो सगळ्या जगामध्ये आपण उत्तम प्रकारे त्याचं सामर्थ्य वाढवूया. Thank you.